बालमित्रांनो, आपण संवाद व त्यावर आधारित प्रश्न या घटकाचा अभ्यास करतो आहोत. या घटकाचा अभ्यास करत असताना यापूर्वी शिष्यवृत्ती परीक्षेला संवाद व त्यावर आधारित प्रश्न कशा प्रकारचे विचारलेत हे समजून घेण्यासाठी आपण या अगोदर आलेल्या संवादाचा आणि त्यावर आधारित प्रश्नांचा विचार करूयात. 2019 या वर्षी आलेला संवाद आणि त्यावर आधारित प्रश्न आता आपण समजून घेणार आहोत. पहा, प्रथमता संवाद वाचूयात. सूरज, तिकडे बघ, कोण आलंय? येऊ दे, तू खेळाकडे लक्ष दे. अरे, तुझी ताई आली ब आहे, मला वाटते तुलाच शोधत आहे ती. ए अक्षय, सूरज दिसला का तुला? ताई, तो तिकडे कोर्टवर यश सोबत खेळतोय, त्याला आज आईसोबत मामांकडे जायचंय. पण ताई, उद्या तर त्याची बॅडमिंटनची मॅच आहे ना? उद्या मामाचा वाढदिवस आहे, आजी आजोबा पण आजच गावाहून आलेत, म्हणून आई आज चालली आहे. सूरज ताईकडे जात म्हणाला, मी नाही जाणार आईसोबत. ताई, तूच जा, पण आई तुझ्यासाठी थांबली आहे, आता अंधार पण पडेल, मला सराव करायचा आहे. मॅच नाही का उद्या? नुसता खेळतच असतो. अरे, अभ्यासाला जराही वेळ देत नाहीस. पण ताई, खेळणंही तितकंच आवश्यक आहे ना? ठीक आहे, तू थांब, मीच सांगते आईला. या संवादावर आधारित प्रश्न आता आपण अभ्यासूयात. वरील संवादात किती जणांचा उल्लेख आला आहे? पर्याय क्रमांक 1, 8, पर्याय क्रमांक 2, 4, पर्याय क्रमांक 3, 5 आणि पर्याय क्रमांक 6 आहे, 4 आहे, 6. आता आपण या संवादातील उल्लेख केलेले व्यक्ती आपण पाहूयात. सूरज, या ओळीला सूरज, त्यानंतर पुढच्या ओळीला कोणत्याही व्यक्तीचा उल्लेख नाही आहे. पा, आता तिसऱ्या ओळीचा विचार केला तर ताई ह्या व्यक्तीचा उल्लेख आलेला आहे. पा, म्हणजे सूरज आणि ताई या दोन व्यक्ती झाल्यात आतापर्यंत. त्यानंतर त्याच्या पुढच्या ओळीला अक्षय आणि सूरजचा पुन्हा एकदा उल्लेख आला, पण एकदाच उल्लेख त्याचा आपल्याला मोजताना धरायचा आहे. पहा, म्हणजे इथं एकदा आणि इथं परत एकदा उल्लेख आला, इथं मात्र परत घ्यायचा नाही. म्हणजे 1, 2 आणि 3 ठिकाणी 3 व्यक्ती झाल्यात आतापर्यंत. त्यानंतर त्याच्या पुढच्या ओळीला यश या व्यक्तीचा उल्लेख आला, म्हणजे 4 व्यक्ती झाल्यात. त्याच्यानंतर त्याची पुढची ओळ जर अभ्यासली आपण, आई आणि मामा, म्हणजे 4 आणि 2, 6 व्यक्ती झाल्यात. त्याच्यानंतर त्याच्या पुढे जर आपण पाहिलं पुढच्या ओळीला, तर ताईचा उल्लेख आला आहे, पण ताई एकदा मोजण्यात आपण धरलंय. पा, ताई मामांचा इथं पण मामा वारच्या ओळीला आपण धरलंय एकदा. त्याच्यानंतर इथं आजी आणि आजोबा, म्हणजे 6 आणि 2, 8 व्यक्तींचा उल्लेख आलेला आहे. आणि त्याच्यानंतर उल्लेख आलाय ताईचा, आईचा पुन्हा उल्लेख आलाय, पण ते मोजताना आपण संवादामध्ये वर धरलंय. पहा, आणि म्हणून 8 व्यक्ती या संवादामध्ये उल्लेख केलेल्या आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 1 चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आता पुढचा प्रश्न आपण पाहूयात. वरील संवाद घडला ती वेळ कोणती असावी? आता हे आपल्याला समजून घेण्यासाठी पर्याय वाचूयात. पहिला पर्याय संध्याकाळ, दुसरा पर्याय रात्र, तिसरा पर्याय आहे सकाळ, आणि चौथा पर्याय क्रमांक आहे दुपार. 4 पर्याय क्रमांक दुपार आहे. पहा, आता वेळेचा उल्लेख असलेली आपण जर ओळ पाहिली तर इकडे लक्ष द्या, पण आई तुझ्यासाठी थांबली आहे, आता अंधार पण पडेल. अंधार पण पडेल याचा विचार केला आपण तर अंधार पडण्याची वेळ म्हणजे सकाळची नाही, दुपारची पण नाही, आणि रात्र पण नाही, रात्री उशिराची वेळ नाही आहे ती. आणि अंधार पडेल, अंधार पडण्याची वेळ म्हणजेच संध्याकाळची वेळ, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संध्याकाळ. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न वाचूयात आपण. प्रश्न क्रमांक 3, सूरजला मामांकडे का जायचे नव्हते?
पर्याय क्रमांक एक, मित्र जाऊ देत नव्हते म्हणून. पर्याय क्रमांक दोन, त्याची मॅच होती म्हणून. पर्याय क्रमांक तीन, मामाचा वाढदिवस होता म्हणून. आणि शेवटचा चौथा पर्याय आहे, ताईचा राग आला होता म्हणून. इथं जर आपण पाहिलं तर लगेचच प्रश्नाचं उत्तर न देता आपण संवादाकडे वळूयात. आता इथं जर लक्षात घेतलं तर इथं त्याचा मित्र म्हणतोय, पहा पण ताई उद्या तर त्याची बॅडमिंटनची मॅच आहे ना, म्हणजे त्याची मॅच आहे ना, इथं एक उल्लेख आलेला आहे. आणि आणखी एक, सूरज स्वतः म्हणतो, पहा मला सराव करायचा आहे, मॅच नाही का उद्या, म्हणजेच त्याची उद्या मॅच होती आणि म्हणूनच तो मामाकडे जायला तयार नव्हता. म्हणून या चार पर्यायाचा विचार करता, तिसरा पर्याय पण नाही, चौथा पर्याय पण नाही, पहिला पर्याय पण नाही, तर पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अचूक उत्तर, त्याची मॅच होती म्हणून तो मामाकडे जायला तयार नव्हता. अशा पद्धतीने संवाद व त्यावर आधारित प्रश्न आपण सहजपणानं सोडवू शकतो. त्यासाठी प्रश्न काळजीपूर्वक वाचा, त्याच्या खालील पर्याय वाचा आणि नंतर संवादामध्ये उत्तराचा उल्लेख ज्या ओळीत आलेला आहे ते ओळ व्यवस्थित वाचल्यानंतर तुम्हाला सहजपणे उत्तर देता येईल आणि योग्य गोल रंगवता येईल. अशा पद्धतीने अधिकाधिक संवाद व त्यावर आधारित प्रश्न सोडवा आणि नक्कीच चांगलं यश तुम्ही मिळवा. धन्यवाद.